नमस्कार, मी सौ सुमन कुलकर्णी। आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यातील अतिशय गुणकारी असा आयुर्वेदिक काढा। थंडीच्या दिवसात सर्दी, खोकला, कफ, डोकेदुखी अशा गोष्टी होऊ नये म्हणून घरचे घरी बनवलेला काढा मी तुम्हाला आज सांगणार आहे। चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य। ओव्याची पानं किंवा घरातला सुका ओवा दोन्हीतलं एक घेतलं तरी चालतं। नंतर पारिजातकाची पानं 3 किंवा 4, नंतर तुळस 5-6 तुळशीची पानं, नंतर पुदिना त्याची पण 5-6 पानं, नंतर कडू कारळ, त्या कारळातले 2 प्रकार आहेत, एक मोठं असतं आणि एक छोटं असतं, त्यातलं छोटं वापरायचं। नंतर एक लवंग आणि एक वेलदोडा आणि हे गवती चहा, एवढं काढ्यासाठी लागणारं साहित्य। काढ्यासाठी पातेल्यात प्रथम 1 ग्लास पाणी टाकून उकळून घेऊया। पाणी उकळल्यानंतर आपण घेतलेले सर्व साहित्य त्यात टाकायचे। टाकलेले साहित्य साधारणपणे मंद गॅसवर 7 मिनिट उकळू द्यावे। अगदी कमी वेळात होणारा हा काढा रामबाण उपाय आहे। हा काढा लहान मुलं, मोठी माणसं, वयस्कर मंडळी सगळेजण घेऊ शकतात। सर्व साहित्य आयुर्वेदिक असल्यामुळं याचे दुष्परिणाम काहीच होत नाहीत। उकळलेला काढा आपण आता गाळून घेत आहोत। हा काढा सकाळी अर्धा कप आणि झोपायच्या आधी अर्धा कप घ्यायचा। हा गुणकारी काढा तुम्ही नक्की करून पहा। कसा वाटला काढा कमेंट देऊन नक्की कळवा। धन्यवाद।